एके वाटेन महाराष्ट्रातल्या व्हडव्हडल्यो कंपनी गुजरात आपल्या राज्यांत व्हरता म्हूण बोवाळ सुरू आसतना आतां महाराष्ट्रात गोंयांतल्यो कंपनी आपल्या राज्यांत व्हरूंक यत्न करता. महाराष्ट्राचो मंत्री नितेश राणेचें विधान पळयात. नितेश राणेच्या कारकिर्दीमध्ये जास्तीत जास्त आमच्या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या, आमच्या मुलांमुलींना दर्जेदार नोकऱ्या मिळाल्या अशी ओळख माझी असली पाहिजे. त्या निमित्ताने मी कामाला लागलेलो आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, काहीच अशक्य नाही. आता बघा, आतापर्यंत आपली मुलं गोव्याकडे जायची, आपण गोव्याच्या कंपन्याकडे जायचं. आता आणली की नाही गोव्याची कंपनी महाराष्ट्रामध्ये? आणली की नाही? जिल्ह्यातल्याच मुलांनाच मला इथल्या नोकऱ्या द्यायच्या आहेत. कुठेही माझा तरुण मला चुकून पण गोव्यामध्ये दिसता कामा नाही. सगळेचे सगळे माझ्या जिल्ह्यामध्ये परत आणण्याचं काम मी करणार आहे. नितेश राणेन एक कमेंट केला की पयलीं महाराष्ट्राचे गोंयान येताले, आतां तांच्यांनी गोंयाच्यो कंपनी सगळ्यो महाराष्ट्रान व्हेल्यात म्हणून. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट.